नमस्कार, मी भरत मुकुंद तामणकर. भारत भ्रमंती चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याकडे आलेले आहेत अनय देशमुख रेवाशिष, जे ओंकारेश्वर पासून एक 17 किलोमीटरवर कैवल्य धाम आश्रम आहे कटगडा येथे, तिथे राहतात आणि तो त्यांचाच आश्रम आहे आणि ते परिक्रमावासींची पण सेवा करतात, पायीक परिक्रमावासींची. प्लस ते तिथे यात्रा पण आयोजित करतात नर्मदा परिक्रमेच्या. तर त्यांचं जे नॉलेज आहे ते नर्मदाबाईबद्दल भरपूर आहे आणि नर्मदाबाईच्या विषयावर त्यांचं पूर्ण प्रभुत्व आहे. तर त्यांच्याकडनं आज आपण जाणून घेणार आहोत की नर्मदाबाईचा जन्म, त्याची कथा आणि नर्मदा पुराण या दोन विषयावर आपण त्यांच्याशी बोलणार आहोत आज. तर त्यांचं स्वागत करण्यापूर्वी नेहमी जे तुम्हाला सांगतो तेच मी सांगत आहे. जर आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. तसंच मी चॅनलवर QR कोड देणार आहे, ज्यांना चॅनलला मदत करायचे ते QR कोड स्कॅन करून मदत करू शकतात. तर दादांचं स्वागत करूया आपल्या चॅनलवर. दादा, नर्मदे हर. नमस्कार. स्वागत आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. म्हणजे भरूच स्थानाचं काय महत्व आहे? भरूच, तुम्ही आता बोलता बोलता बोललात की भरूचचं एक महत्व आहे. 3 दुर्लभ ठिकाणांपैकी भरूच एक आहे. भरूच आपल्या जीवनातलं सर्वात महत्वपूर्ण ठिकाण. आता प्रत्येक मनुष्याला एक क्युरियोसिटी असते की आपली पत्रिका कुठल्या ना कुठल्या तरी ज्योतिषाचार्याला दाखवायची आणि भविष्यामध्ये काय होणार आहे, कसं काय उपाय. पण आतापर्यंत मोठे मोठे ज्योतिषाचार्य माझ्याही परिचयाचे आहेत, आपणही ओळखत असाल. आतापर्यंत 100% सत्य भविष्यवाणी कोणीही करू शकत नाही. बरोबर. त्याचं कारण भरूच. भरूच म्हणजे भृगु क्षेत्र, अपभ्रंश झालेला आहे. महामुनी भृगु यांनी एकदा ठरवलं की बाबा, एक असं असतं ना की बघा, आज जो कोणी दुखी आहे, देवधर्म करतो तरी दुखी असतो आणि ज्याचा देवधर्माचा काही गंध नाही तो मस्त मजेत असतो. तर हा सगळा मागच्या जन्मीचा प्रारब्धामुळे होता, हे म्हणजे आपलं गृहीत तत्व आहे. तर भृगु ऋषींनी विचार केला की एक असा ग्रंथ बनवावा जेणेकरून लोकांना भविष्यात काय होणार आहे ते त्यांना कळेल आणि ते सावध होतील. ह्या जन्मी चांगले कर्म करतील, सावध होऊन कर्म करतील, देव कर्माला लागतील आणि पुढचा जन्म त्यांचा सुखाचा जाईल. तर ती रचना करायला बसले नर्मदेच्या काठी. त्या ठिकाणाचं नाव सध्या भरूच. मग शिवशंकराला माहिती पडलं की बाबा अशा अशा ग्रंथाची रचना भृगु ऋषी करत आहेत. तर म्हणजे हे तर गडबड होऊन जाईल, कारण का बॅलन्स सगळा बिघडून जाईल. सगळेच पापी पापी किंवा सगळेच पुण्यात्मा जर का राहिले तर पृथ्वीचा बॅलन्स चालणार नाही. म्हणून नंदी बैलाला, नंदी महाराजांना त्यांनी हे केलं की भृगु ऋषी क्रोधाचे अवतार आहेत, तर ते जिथे ग्रंथ रचना करत आहेत, साधना करत आहेत, तिथे तू जा आणि त्यांना क्रोधाने हे कर. म्हणजे एकदा का जे क्रोधित झाले तर त्यांची साधना बंद होईल, खंडित होईल. नंदी तिथे गेले आणि त्यांच्याकडे धाव घेतली. जिथे भृगु ऋषी बसले होते ना तिथे धाव घेतली. म्हणजे त्यांच्या मनामध्ये असं असतं की बाबा, मी असं धावून त्यांच्याकडे गेलो तर ते क्रोधित होतील, माझ्यावर काहीतरी करतील आणि माझं काम जे शिवशंकरांनी मला दिलेलं आहे ते पूर्ण होईल. नंदी तिथे धावत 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 गेले. भृगु ऋषींवर काही परिणाम झाला नाही. परंतु एक एवढा मोठा नंदी बाबा आपल्याकडे धावता धावता येतो, थोडी तरी मनामध्ये चिंता आहे. क्रोध जरी नाही आला तरी मनामध्ये थोडस चिंता तर होईल. तर भृगु ऋषींनी ती ग्रंथ रचना सोडली आणि उभे राहिले. नंदी महाराजांना नमस्कार केला आणि नंदी महाराजांनी अचानक तिथे ब्रेक लावला, जोरात असा आपली गती थांबवली. तिथे वृषखात म्हणजे खट्टा झाला. तर तीर्थ झालं वृषखात तीर्थ, नंदीच्या खुरानी बनलेला खड्डा. आणि पूर्णपणे का होईना थोडीशी तरी खंडना भृगु ऋषींच्या त्या ग्रंथ रचनेमध्ये पडली. तो दोष उत्पन्न झाला. म्हणून आज कोणीही जो भविष्यवेत्ता आहे तो 100% सत्य भविष्यवाणी करू शकत नाही. आणि इतकी उग्र तपश्चर्या भृगु ऋषींनी तिथे केली की
आसपास एक योजन म्हणजे जवळपास 16 ते 18 किलोमीटरचा जो सर्कल आहे, योजन आपण म्हणतो तिला, त्या एक योजनाच्या सर्कलमध्ये 46 तीर्थक्षेत्र निर्माण झाले. कारण का भृगु ऋषींच्या तपश्चर्यामुळे तो क्षेत्र आलोकित झाला, शक्तिशाली क्षेत्र झाला आणि त्यांच्या तपश्चर्याचा लाभ घेण्याकरता सगळे तिथे तपश्चर्या करायला लागले. बरोबर. म्हणून भृगु कच्छ म्हणजे भरूच फार महत्वपूर्ण क्षेत्र मानलं गेलेलं आहे नर्मदेच्या काठी. ही छान माहिती दिली तुम्ही. मुक्तेश्वर आहे म्हणजे आदिगुरु शंकराचार्य जेव्हा सनातन धर्माचा ऱ्हास होत होता तेव्हा शंकराचार्य ज्यांचा जन्म केरळमध्ये झालेला, बरोबर, त्यांनी काशीमध्ये शिक्षा ग्रहण केली आणि त्यांची दीक्षा सुद्धा नर्मदेच्या काठीच झाली. त्यांनी ग्रंथरचना सुद्धा नर्मदेच्या काठी घेतली. काशीमधून त्यांनी प्रत्येक जितके विद्वान होते त्यांच्याशी त्यांनी शास्त्रार्थ करायला प्रारंभ केला. कुमारील भट्ट वगैरे अजून असे पुष्कळसे त्या काळचे विद्वान होते. त्यांना ते त्यांचा शास्त्रार्थ व्हायचा आणि शास्त्रात एवढा गुढ व्हायचा की शंकराचार्य प्रत्येकाला पराजित करायचे. तर कोणी त्यांना सांगितलं की नर्मदेच्या काठी मंडन मिश्र नावाचे एक परम विद्वान निवास करतात. तुम्ही त्यांच्याशी जोपर्यंत शास्त्रार्थ करत नाही तोपर्यंत तुमचा शास्त्रार्थ पूर्ण होणार नाही. नर्मदेच्या काठी आले, मंडलेश्वर सध्या जे आपण बघितलंच असेल, तिथे त्यांचा शास्त्रार्थ झाला. मंडन मिश्राची भयंकर उत्तम असा शास्त्रार्थ झाला, खूप उग्र शास्त्रार्थ झाला आणि मंडन मिश्राला शंकराचार्यांनी पराजित केलं. मंडन मिश्राला पराजित केलं तर शंकराचार्यांना काय वाटलं की बाबा आपण जिंकलो. पण त्यांची जी धर्मपत्नी होती भारती देवी सरस्वती, ती शंकराचार्यांना म्हणाली की मी अर्धांगिनी आहे, तुम्ही फक्त अर्ध्या अंगाला पराजित केलेलं आहे, अर्धा अंग तर अजून आहे, माझ्याशी पण शास्त्रार्थ करा. तर भारती देवी सरस्वतींची त्यांचा शास्त्रार्थ सुरू झाला आणि तोही फार सुंदर चालला होता. आणि मध्येच भारती देवी सरस्वतींनी शंकराचार्यांना गृहस्थाश्रमाचे सूत्र विचारले. गृहस्थाश्रमाचे सूत्र विचारले. शंकराचार्यांनी कधी गृहस्थी केली नाही, त्यांचं लग्न झालं नव्हतं, तर त्यांना त्याविषयी ते बिलकुलच ब्लाइंड होते. पण त्यांना परकाया प्रवेश विद्या येत होती. म्हणजे जर का एखादं कोणाचं शव जर का पडलेलं असेल ना तर त्या शव मध्ये ते प्रवेश करत होते. तर त्यांनी वेळ मागितला आणि अयोध्याचे महाराज होते अमरक त्यांचं नाव, त्यांचा सद्य मृत्यू झालेला होता, त्यांचा शव तिथेच पडला होता. तर शंकराचार्यांनी त्यांच्या शरीरामध्ये प्रवेश केला. 6 महिने अमरक बनून संपूर्ण गृहस्थाश्रमाचे जे सूत्र आहेत ते आत्मसात केले. पुन्हा मंडलेश्वरला आले, स्वतःच्या शरीरामध्ये प्रवेश केला आणि भारती देवी सरस्वतीशी पुन्हा त्यांनी शास्त्रार्थ केला आणि त्यांना सुद्धा पराजित केलं. 6 महिने त्यांचा स्वतःचा देह जिथे सुरक्षित ठेवला होता तो म्हणजे मंडलेश्वरचं गुप्तेश्वरचं मंदिर आहे तिथे. मग मी तर म्हणजे चेष्टेने काही वेळा म्हणतो की आपण म्हणतो इजिप्तमध्ये तुम्ही पिरॅमिड्स बघता, पिरॅमिड्स मध्ये ममी म्हणजे काय, त्यांचे जे राजांचे जे शव आहेत ते बिलकुल केमिकली त्यांनी प्रिझर्व केलेले, त्यांचे शव त्यांनी हे केलं. तर मी किती वेळा उपासाने म्हणतो की आपलं भारतीय विज्ञान एवढं उन्नत आहे की तुम्ही फक्त शव सुरक्षित ठेवता, त्याला तुम्ही म्हणता मम्मी, पण आमचे शंकराचार्य शव सुरक्षित ठेवायचे आणि स्वतः पुन्हा त्याच्यामध्ये प्रवेश सुद्धा करायचे ते. जर का तुम्ही मम्मी तर आम्ही पप्पा. म्हणजे आपण एवढे उन्नत आहोत, उन्नत होतो, एवढे आपण उन्नत आहोत. तुमच्याबद्दल मी ऐकलंय की तुम्ही पहिल्यांदा स्वतः पण पायी परिक्रमा केलेली आहे. तर त्याच्यात तुम्हाला काही अनुभव आले असतील सांगण्यासारखे जे तुमच्या विशेष लक्षात राहिले, त्याबद्दल एखाद दुसरा कोणता अनुभव असेल तर आमच्या प्रेक्षकांना तुम्ही सांगा. बघा त्यावेळेस एवढं वय सुद्धा नव्हतं की काही अनुभव आले की त्याला अनुभव समजायचं. कारण काय आहे की निश्चितच जे मुंबई पुणे किंवा अमेरिका ऑस्ट्रेलियावरनं येतात, परिक्रमा करतात, 3-4 महिने मैयाच्या काठी राहतात, त्यांना अनुभव येतात. आमची तर 7 पिढ्या तिथे गेल्या, तर आमचा तर अनुभवाचा खजिनाच आहे. परंतु मैयाची कृपा असते आणि परिक्रमा करायचं जर का तुम्ही ठरवलं तर मैया तुमच्या पाठराखण करते.
एक आता नुकताच 3-4 वर्षापूर्वीचा मी अनुभव सांगू इच्छितो. नर्मदा पुराण तर मी करतोच, आणि त्याच जोडीला वाहनाने परिक्रमा सुद्धा आयोजित करतो. दरवर्षी 8-9 यात्रा मी काढतो. तो म्हणजे एक म्हणजे आपले ग्रस्ती चालवण्याकरता तो माझा एक बरोबर भाग आहे. बरोबर पण त्याच्यामध्ये सुद्धा मैया हा प्रमुख तत्व आहे. बरोबर. तर 3 वर्षापूर्वी काय झालं होतं, असंच काहीतरी थोडासा बीपीचा मला त्रास झाला, आणि तो बीपीचा त्रास एवढा वाढला की डिप्रेशन आणि एन्झायटी ते खूप जास्त प्रमाणावर, म्हणजे अगदी वेड्यासारखा मी करायला लागलो. ही गोष्ट होती सप्टेंबर महिन्याची, आणि ऑक्टोबर पासून माझे परिक्रमेचे शेड्यूल सुरू होणार होते. आणि एवढा त्रास वाढला की बिलकुल रात्री झोप यायची नाही. 1.5 महिने 2 महिने काय माहिती काय असं काय झालं, एन्झायटी डिप्रेशन कशाने झालं ते काही कळलं नाही. पण एवढं होतं की जवळपास 1.5-2 महिने मी झोपलो नाही. आणि इंदोरचे खूप मोठे सायकोलॉजिस्ट आहेत, डॉक्टर श्रीमित माहेश्वरी, त्यांनी हेवी नार्कोटिक्स ड्रग्स जे असतात ते सुरुवात केली. आणि दुसरे जे आपले मित्र डॉक्टर्स आहेत त्यांना मी सांगितलं की हे ट्रीटमेंट सुरू आहेत. तर प्रत्येक डॉक्टरचं हेच म्हणणं की आता ही गोळी तुम्ही सुरुवात केली आहे, मरेपर्यंत ही गोळी तुम्हाला सुटणार नाही. आणि 1 महिन्यानंतर परिक्रमेचं शेड्यूल होतं, आणि अंगामध्ये विकनेस इतकी भयंकर की म्हणजे फर्स्ट फ्लोअर चढलो म्हणजे खूप, म्हणजे एव्हरेस्ट चढल्यासारखं झालं माझ्याकरता ते. म्हणजे एवढी विकनेस होती की फर्स्ट फ्लोअर चढणं सुद्धा एव्हरेस्ट सारखं वाटायचं. आणि जागच्या जागी सगळं होतं. डॉक्टरांना विचारलं की बाबा आता 15 दिवसांनी माझ्या परिक्रमेचं शेड्यूल सुरू होत आहे. तर सगळ्यांनी, इव्हन फॅमिलीने सुद्धा सांगितलं की परिक्रमा करायची नाही. सगळे माझ्या विरोधामध्ये होते की परिक्रमा यावर्षी तू बसमध्ये बसायचं सुद्धा नाहीच. माझे भाऊ पण माझ्या मदतीला असतात. माझे 2 धाकटे भाऊ आहेत, आम्ही 3 भाऊ मिळून हे सगळं सांभाळतो. तर माझे दोन्ही धाकटे भाऊ म्हणाले, दादा तू यावर्षी आम्ही सगळं सांभाळू, तू आराम कर. पण मी सगळ्यांना एकच सांगायचो, जर का मी परिक्रमेला गेलो नाही तर मी वेडा होऊन जाईल. बरोबर. आणि जिद्द करून मी परिक्रमेला गेलो. प्रत्येक 8चे टूर केले, आणि 8 महिन्यामध्ये जे हेवी नार्कोटिक्स ड्रग्ज जे असतात, जे एकदा तुमच्या मागे जर का लागले ते कधीच सुटत नाहीत, ते 8 महिन्यामध्ये सुटले मैयाच्या कृपेने. 8 यात्रा तुम्ही पूर्ण 8 यात्रा पूर्ण केल्या, आणि जीवनपर्यंत जी ड्रग्स खावी लागणार आहेत ते 8 महिन्यामध्ये. म्हणजे आजही मी कोणी भेटलं आणि त्यांना सांगतो की बाबा ही नार्कोटिक ड्रग्स माझी 8 महिन्यामध्ये सुटली, तर ते आश्चर्य करतात की कशी काय सुटली. ही मैयाची कृपा. तर जर का तुम्हालाही आपल्या जीवनामध्ये जर का असे अनुभव पाहिजे असतील तर नर्मदेची भक्ती आणि नर्मदा पुराण याचा अवलंबन तुम्हाला करावंच लागणार आहे. आणि असे अनुभव तुम्हाला येतच राहतील. म्हणजे अनुभव सांगणारा म्हणजे अनुभव ऐकणारा बनवू नका, अनुभव सांगणारा बना. आणि अनुभव सांगणारा जर का बनायचा असेल तर नर्मदा मैयाची निश्चल निर्मल भक्ती आणि नर्मदा पुराण याचा अवलंबन तुम्ही केलंच पाहिजे. फार सुंदर सांगितलं. तुम्ही जेव्हा बसनी परिक्रमा काढता तेव्हा काढताना सुद्धा बऱ्याच वेळा काही अडचणी येतात, आणि त्यावेळेला सुद्धा तुम्हाला मैया कशी साथ देते त्याच्याबद्दल एखादा तुम्हाला अनुभव आला असेल तर तो सांगा. बिलकुल. म्हणजे आता मैयाची भक्ती केल्याचं काय फळ मिळतं हे मलाच म्हणजे काय, म्हणजे 4-5 वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो. मी बस सुद्धा चालवतो. मोठे जे स्लीपर कोचेस वगैरे जे यात्रेकरता जे वापरतात ना, ते बस सुद्धा चालवतो. आता झालं काय की आम्ही बाडी बरेलीहून रात्री पहाटे आम्ही जबलपूरला पोहोचणार होतो. बाडी बरेली पर्यंत ड्रायव्हरनी गाडी आणली, आणि ना म्हणजे काय झालं तर मी ड्रायव्हरला म्हटलं की रात्रीचा वेळ होता. मी ड्रायव्हरला सांगितलं की बाबा, संजू त्याचं नाव, म्हणलं संजू इधर बैठ जा, अब गाडी मैं चलाता हूँ. मी गाडी चालवायला घेतली, आणि मी गाडी चालवायला लागलो. आणि जबलपूरला ग्वारी घाटवर गीताधाम आहे, सगळ्यांना माहिती, जो परिक्रमा करतात त्या माहिती. तिथे गाडी लावली, आणि त्यानंतर सगळे अंघोळीला गेले. मी माझी पुराणाची पूजेची तयारीला लागलो. आचारी वगैरे जे आहेत जेवणाची तयारी करायला वगैरे लागले, नाश्त्याची तयारी करायला लागले. जवळपास अर्धा तासाने ड्रायव्हर माझ्याकडे धावत आला.
बोले भैया भैया, बोले चलो गाड़ी के पास चलो. उनका काय झालं रे? तर संपूर्ण एक्सल जो आहे गाडीचा तो तुटलेला होता, आतमध्ये बिलकुल चुरगाळ झाला होता. बोले ये गाड़ी चल कैसे सकती है बोले. बोले ये गाड़ी बोले इतका तो एक्सल डॅमेज झालेला आहे. या अर्धी गाडी कमीत कमी 150-200 किलोमीटरच्या डॅमेज एक्सेल वर आलेली आहे. तर ह्या गाडी चालली कशी आणि इथे आली कशी म्हणे. तर मैया कशी साथ देते. आणि दुसराच एक म्हणजे गाडीचाच एक हे आहे की तो संजूस ड्रायव्हर होता. आणि जेव्हा अमरकंटकून निघतो तर समनापूर म्हणून एक गाव येतं. तिथे आम्ही दुपारी पोहोचतो. तर जितके गाडीमध्ये जितके हे असतात ना, तर चहा पाणी करतात आम्ही ते समनापूरला थांबतो. समनापूरला गाडी थांबली आणि ऍज युजल म्हणजे मला गाडी चालवायची थोडीशी हौस आहे. मी गाडी चालवायला घेतली. त्याच्या बिछियानंतर गाडी 4 लेनवर आली जबलपूर रायपूर हायवेवर. आणि चांगली 80-90ची स्पीड. 4 लेन म्हटलं की चांगल्या स्पीडने चालणारच गाडी. आणि मंडला महाराजपूरला जायचं होतं. मंडलाच्या अगोदर मैयाचा ब्रिज येतो आणि ब्रिजच्या अगोदर डावीकडे महाराजपूर जाण्याचा रस्ता येतो. मी गाडी चालवत होतो आणि ह्या बाजूला एक ट्रक चालला होता. ट्रकला ओव्हरटेक करायच्या नादामध्ये महाराजपूर कडे जाण्याचा जो रस्ता आहे तो त्या ट्रकच्या मागे लपून गेला आणि तो आपल्याला दिसला नाही. आणि गाडी अगदी ब्रिजवर चढायला लागली आणि सगळे पोरं वगैरे बसले होते. सगळं हाशी तट्टा वगैरे चालली होती. तर मी पण फक्त गाडीच. आणि अचानक एक पांढरा वस्त्र घातलेली जवळपास 80-90ची, हे अनुभव तर सगळ्यांनाच येतात, एक म्हातारी गाडी किधर जा रहा असे हात करत उभं राहिली. आणि जोरात मी ब्रेक मारला गाडीचा आणि समोर बोर्ड लागला नर्मदा नदी असा. आणि तिथेच माझे हातपाय गळून गेले. गाडीचा संपूर्ण माझा ताबा सुटला. गाडी थांबवली आणि सगळे भैया क्या हो गया क्या गया, देख सामने मैया आ गई. म्हणजे त्या म्हातारीने जर का माझी गाडी थांबवली नसती परिक्रमा खंडित झाली असती. आणि गाडी हँडब्रेक लावला, स्टेरिंग सोडला, रिव्हर्स सुद्धा घेता आली नाही. एवढं सुद्धा अंगामध्ये त्राण माझ्या वाचलं नाही. आणि आश्चर्य की 4 लेन हायवे, शेकडो बसेस निघतात. त्यांना काय माहिती परिक्रमेची बस आहे आणि त्यांना काय आणि नंतर ती म्हातारी दिसली सुद्धा. आता अशेचा अनुभव तो पदोपदी येत राहतात. आणि जे परिक्रमेमध्ये सम्मिलित होतात त्यांना सुद्धा भयंकर अनुभव येतात. कारण काय, मी जी यात्रा काढतो त्याच्यामध्ये संपूर्ण संगीतमय नर्मदा पुराण, षोडशोपचार पूजन, 5 ठिकाणी महाशृंगार पूजन. आमच्या आश्रमावर जेव्हा यात्रा येते तेव्हा तिथे त्याच्यामध्ये पंचकुंडात्मक महामृत्युंजय यज्ञ हे सगळं आणि अमरकंटकला महाआरती, हे सगळं मी नियम पालन करतो. तर परिक्रमेमध्ये एक सामान्य अनुभव की 70% लोकांचे गुडघेदुखी ठीक होऊन जाते. असे कित्येक अनुभव येतात. आणि इथेच आपले दहिसरचेच आहेत. म्हणजे यावर्षी परत आले होते. परिक्रमा करताना त्यांनी नवस केला होता. त्यांच्या मुलाचं लग्न होऊन जवळपास 10-12 वर्ष होते. त्यांना नातू वगैरे नव्हता. आपल्या बरोबर परिक्रमेमध्ये आले आणि व्यास दंडाचं पूजन आम्ही करून घेतो प्रत्येकाकडून आणि त्याला रक्तसूत्र बांधतो की आपल्या मनाची इच्छा सांगा. तर त्यांच्याकडे मागच्या वर्षी नातू झाला. म्हणजे भुक्ती मुक्तीदायकम, भोग आणि मोक्ष सगळं काही देणारी म्हणजे नर्मदा. जे पाहिजे ते मिळेल तुम्हाला. दुसरा एक असा प्रश्न आहे की नर्मदा मैयाची मूर्ती आणि गंगा मातेची मूर्ती साधारणपणे सेम दिसते, तर त्याच्यामध्ये काय फरक आहे? डिटेल. खूप मायन्यूट फरक आहे. गंगा मैया पण कमळावर विराजमान, नर्मदा मैया सुद्धा कमलावर विराजमान. गंगा मैयाचं वाहन मगर आणि आपण नर्मदा मैयाचं वाहन सुद्धा मगरच मानतो. परंतु 3-4 ठिकाणी नर्मदा पुराणामध्ये उल्लेख केलेला आहे. ते नर्मदाष्टक मध्ये सुद्धा येतं. सुमत्स्य कच्छ नक्र चक्र, नक्र मीन
नक्रमीन म्हणजे लांबड्या सोंडेचा मगर, त्याला आपण म्हणतो सुसर. हा सुसर. ओके. तर हा फार मोठा फरक आहे. 3-4 ठिकाणी नर्मदा पुराणामध्ये येतं की नर्मदेचं वाहन नक्रमीन आहे. नक्रमीन म्हणजे सुसर. सुसर. सुसर तर तो एक फार हे गंगेचं वाहन मगर आहे. बरोबर. आणि मगरचं तोंड नर्मदेचं मोठं असतं हा आणि सुसर- मगरेचं छोटस हा, असतं छोटंसं. आणि याची सुसरचं सुसरची तोंड लांब अशी असते. लांबडी असते. हा फरक आहे. हा फरक गंगा आणि बरोबर. नर्मदा मैयाच्या मूर्तीमध्ये जो साधारणतः जास्त कोणाला काही लक्षात येत नाही. आणि बाकी मूर्ती सेम. 2 फरक अजून आहेत फक्त. चतुर्भुजी मूर्ती नर्मदा मैयाची सुद्धा, चतुर्भुजी मूर्ती गंगा मैयाची सुद्धा. 3 हातामध्ये सेम. म्हणजे गंगा मैयाच्या डाव्या वरचा जो हात आहे तिथे कलश, मैया नर्मदा मैयाच्या पण हातामध्ये तेच, या हातामध्ये पण कमळ. गंगा मैया नर्मदा मैया दोन्ही. अभय मुद्रा, खालचा हात अभय मुद्रा, उजवा हात गंगा मैयाचा पण नर्मदा मैयाचा पण. डावा हात जो आहे, डाव्या हातामध्ये नर्मदा मैयाच्या हातामध्ये आहे शिवशंकराची मूर्ती, शिवलिंग, आणि गंगा मैयाच्या हातामध्ये आहे जपमाळा. हा फरक. आणि गंगा मैया घालते चांदीचा मुकुट, नर्मदा मैया घालते सोन्याचा मुकुट. हे फक्त छोटेसे 2-3 फरक आहेत. त्याच्याकडून आपण हे करू शकतो की ही प्रतिमा किंवा फोटो गंगा मैयाचा आहे की नर्मदा मैयाचा आहे. हे छोटेसे अगदी मायन्यूट फरक आहेत. फार सुंदर माहिती दिली. हे आता मी जेव्हा पण मूर्ती बघेन तेव्हा डिटेल बघेन की त्यांनी बरोबर नर्मदेचीच बसवली का चुकून गंगेची. दुसरा एक सर्वसाधारण प्रश्न असतो लोकांचा की नर्मदा माईचीच परिक्रमा का करतात? एवढ्या आपल्या देशामध्ये नद्या आहेत भरपूर मोठ्या मोठ्या, तर त्या सगळ्यांची न करता नर्मदा माईचीच का करतात? त्याच्याबद्दल काय विशेष महत्व आहे? जेव्हा आपण समग्र पुराण अध्ययन करतो, 3,90,000 जवळजवळ 4 लाख श्लोक आहेत पुराणांचे. 18 पुराणांचे 4 लाख. त्याच्यामध्ये जवळपास 22,000 श्लोकांमध्ये नर्मदेची माहिती सांगितलेली आहे. बाकी गंगा मैया असो सर्व त्यांच्या कमीच आहे. गंगा मैयाचे 6 का 7,000 श्लोक आहेत, यमुनाचे 3-3,500 श्लोक आहेत. सर्वात जास्त महिमा सांगितली आहे ती नर्मदा मैयाची. आणि मार्कंडेय महामुनी युधिष्ठिराला म्हणतात की नर्मदेच्या काठी 60 कोटी 67 लाख तीर्थ आहेत. आजही कलियुगामध्ये सुद्धा 489 तीर्थ अजूनही हयातीत आहेत. 489 आजच्याच तारखेला. सर्वात जास्त तीर्थक्षेत्र नर्मदा मैयाच्या काठावर आहेत, 489. गंगा मैयाच्या जर का आपण बघायला गेलो तर गंगा मैयाच्या काठी आजच्या तारखेला 42 का 48 तीर्थ आहेत. फार अगदी गंगोत्री ते हावडा हुगली पर्यंत 42 ते 48 तीर्थ. सरस्वतीच्या काठावर 4 का 5 तीर्थ. यमुनेच्या काठावर जवळपास 12-15 तीर्थ. गोदावरीच्या काठावर जास्तीत जास्त 27 का 28 तीर्थक्षेत्र बहुतेक आहेत. सर्वात जास्त तीर्थक्षेत्र 489 हे नर्मदा मैयाच्या काठावर आहेत. बरोबर. आणि पुराणामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की नर्मदा तटे तपम कुर्यात मरणम जान्हवी तटे. जर का तपश्चर्या करायची असेल तर ती नर्मदेच्या काठावर, आणि जर का मृत्यू जर का आपल्याला हे करायचे तर जान्हवी अर्थात गंगा मैयाच्या तटावर. हे तपश्चर्याच्या श्रेणीमध्ये येतं. एवढे तीर्थक्षेत्र कुठल्याही दुसऱ्या नदीची काठी नाही. आणि एवढ्या तीर्थक्षेत्रांचे जर का दर्शन करायचं असेल तर परिक्रमाच करावी लागेल ना. बरोबर. म्हणून नर्मदा मैया, म्हणून नर्मदा मैयाचीच परिक्रमा सर्वात जास्त सांगितली गेलेली आहे. आणि फक्त पुराणामध्ये फक्त नर्मदा परिक्रमेचाच, नर्मदेची परिक्रमा करा ह्याचाच फक्त सांगितलेलं आहे. बाकी दुसऱ्या कुठल्याही गंगा मैया, गोदावरी किंवा सरस्वती, जमुना मैया यांचे जिथे जिथे उल्लेख येतो त्यांच्या स्थानांचा, महात्म्याचा उल्लेख आहे. त्यांच्या तटावर कुठले तीर्थ आहेत, काय काय झालं त्याचा उल्लेख आहे. पण
त्यांचा गंगा यमुना सरस्वती गोदावरी यांचं महात्म्य सांगताना कुठेही सांगितलेलं नाही की यांची परिक्रमा करा, हा. परंतु नर्मदा मैयाचं महात्म्य सांगताना कमीत कमी 4 ते 5 ठिकाणी नर्मदा पुराणामध्ये सांगितलंय की जोपर्यंत तुम्ही परिक्रमा करत नाही तोपर्यंत तुम्हाला काही कळणार नाही, असं मार्कंडेय महामुनींनी स्पष्ट युधिष्ठिराला सांगितलेलं आहे. फार सुंदर. म्हणून आता तुम्ही जी सुंदर अशी माहिती दिली, तर ज्या लोकांना परिक्रमा करायचे भविष्यामध्ये तर त्यांनी हे नक्की एपिसोड बघावा आणि त्याच्या सर्वात पहिल्यांदा आधी नर्मदा पुराण वाचावं. आणि नर्मदा पुराण वाचल्यामुळे तुम्हाला नर्मदा घाटल्या तीर्थांची माहिती मिळेल आणि मग जेव्हा तुम्ही परिक्रमा कराल त्यावेळेला प्रत्येक तीर्थाचं महत्त्व ते तुम्हाला माहिती असल्यामुळे तिथला तुम्हाला विशेष आनंद घेता येईल. तर ज्यांना पण परिक्रमा करायचे तर त्यांनी पहिल्यांदी नर्मदा पुराण वाचावं अशी त्यांना विनंती आहे. जर वाचायचा कंटाळा असेल तर नर्मदा पुराण कथा कुठे चालू असेल तर तिथे जाऊन ती ऐकावी तरी. नाही, माझं स्वतःचं एक चॅनल आहे ना, हा, तर त्याच्यावर 50 भागामध्ये संपूर्ण नर्मदा पुराणच दिलेलं आहे. तर यांचं सरांचं एक चॅनल आहे नर्मदा पुराण नावात. चॅनलचं नाव काय आपलं? अनय रेवाशिष. हा, अनय रेवाशिष नावाचं एक चॅनल आहे युट्यूबवर. त्याच्यावर पूर्ण नर्मदा पुराण 50 भागामध्ये सरांनी सांगितलेलं आहे. तर ते तुम्ही नक्की ऐका आणि ते ऐकणं सोपं आहे वाचण्यापेक्षा. आणि शांतपणे ते तुम्ही दररोज रात्री जर ऐकलं तरी 50 भाग तुमचे 50 दिवसात होतील. आणि पुष्कळ मला कित्येक फोन येतात की परिक्रमा करतात आणि एक एपिसोड ऐकतात, पुढे जातात, परत एक एपिसोड ऐकतात आणि परत पुढे जातात. असं करत करत कित्येकांनी परिक्रमा केलेली. बरोबर. तर तसं पण तुम्ही करू शकता. परिक्रमेमध्ये एक एक भाग पण ऐकू शकता किंवा सुरुवातीला इथे पूर्ण 50 भाग ऐकून नंतर परत त्याचं रिव्हिजन करा की प्रत्येक स्थानाचं तिथलं महत्त्व ऐकण्यासाठी एक एक एपिसोड तुम्ही ऐकत जा. तर तुमची परिक्रमा जास्त चांगल्या पद्धतीने पूर्ण होईल आणि त्याचा जास्त तुम्हाला आनंद मिळेल, त्याची जास्त अनुभूती मिळेल. परिक्रमा याचा सुद्धा एक अनुभव आहे. हो, म्हणजे नर्मदेच्या काठी जसं आपण सांगितलं आमचा आश्रम आहे, तिथे पायी परिक्रमासी येतात. तर आजपासून जवळपास 8-10 वर्षापूर्वी पुण्याचे एक सज्जन परिक्रमा करता करता आपल्या आश्रमावर येऊन थांबले. संध्याकाळचं जेवण वगैरे झालं, चर्चेमध्ये बसलो तर ते एकदम चिडचिडे झाले होते. म्हणजे ओंकारेश्वर पासून परिक्रमा सुरू करून आपल्या आश्रमावर कमीत कमी 1 ते 1.5 महिना लागतो. त्यांचे जवळपास त्यांचा 1.25 महिना तर झालेला होता. एकदम चिडचिड म्हणे, काय म्हणे मी ऐकलं होतं परिक्रमा म्हणे असं आहे, पण इथे काहीच नाही म्हणे, इथे तर मच्छर चावतायत ना, इथे काही व्यवस्थाच नाहीये, असंच नाही तसंच नाहीये. काय मी ऐकत होतो सगळं. तर त्यांचं बोलत होते. म्हणे मला असं वाटत होतं की म्हणे एक ऍडव्हेंचर आहे, एक नव्या प्रकारची काहीतरी त्याला आपण ऍडव्हेंचर म्हणू शकतो किंवा ट्रेकिंग म्हणू शकतो, पण असं इथे म्हणे मला तसं काहीच दिसलं नाही. म्हणजे त्यांची ते फ्रस्ट्रेशन ते काढत होते. त्यांना म्हणलं थांबा म्हणा, तुम्ही आता काय म्हणाला? ऍडव्हेंचर, ट्रेकिंग हे शब्द जोपर्यंत तुमच्या विचारातून निघत नाहीत तोपर्यंत तुम्ही नर्मदेच्या जवळ जाऊ शकत नाही. मग आमची पुष्कळशी चर्चा झाली. तर मग सांगितलं किंवा त्यांनी विचारलं की मग आमची जवळपास रात्री 1:30-2 वाजेपर्यंत आम्ही चर्चा करत बसलो. नर्मदा मैयाची पूजा कशी करायची, नर्मदा मैयाचं स्वरूप कसं आहे, परिक्रमा केल्याने काय लाभ होतात आणि परिक्रमा कशी करावी, आमची विस्तृत चर्चा झाली. आणि ते सकाळी निघून गेले. मी विसरलो. जवळपास 1.5 का 2 वर्षांनी मला पुण्याला यायचा माझा काही योग जमला. त्यांना कळलं की मी पुण्याला आलेलो आहे. त्यांनी मला आवर्जून फोन केला, म्हणजे तुम्ही पुण्याला आलाय, माझ्या घरी यायचंच आहे तुम्हाला, आजचं दुपारचं जेवण माझ्या घरी आहे. आग्रह केला. गेलो त्यांच्या घरी. मस्त सुंदर असा स्वयंपाक केला होता त्यांनी, पुरणाचा स्वयंपाक. आणि ते म्हणाले की जोपर्यंत तुमच्याशी भेट नव्हती झाली तोपर्यंत मला सगळे त्रास जे मी सांगितले की मच्छर चावतायत, बंदिस्त खोल्या मिळत नाहीत, का ऊन लागतंय की पडतायत, ते सगळे त्रास होत होते. परंतु तुम्ही जेव्हा सांगितलं त्याच्यानंतर मी माझा थोडासा व्ह्यू बदलला. आणि मैया म्हणून ही मैया आहे, ही आई आहे,
बरोबर. ह्या दृष्टीने मी पुढची परिक्रमा केली आणि पुढची परिक्रमा इतकी सुखकर झाली हम्म. की विचारता सोय नाही. बरोबर.